नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मीनाक्षीताई। आज आपण इयत्ता दुसरीच्या नवीन अभ्यासक्रमातील बालभारती पाठ्यपुस्तक भाग 2 मधील पान नंबर 19 वरती असणारी इंग्रजी विषयातील पहिली कविता पाहणार आहे। बघा, माय इंग्लिश बुक युनिट 2 2.1 कवितेचं नाव आहे बर्ड्स कॅन फ्लाय। आपल्याला काय करायचं आहे? लिसन, सिंग अँड ॲक्ट। लिसन म्हणजे ऐकणे, सिंग म्हणजे गाणे आणि ॲक्ट म्हणजे कृती करणे। म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? गाणं ऐकायचं आहे, म्हणायचं आहे आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे। सुरुवातीला ही कविता आपण पाहून घेऊयात आणि मग नंतर म्हणूयात। सगळी चित्र तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, त्यानंतर आपण ही कविता म्हणणार आहे। Birds can fly, birds can fly up in the sky and I can fly too. Birds can fly, birds can fly up in the sky and I can fly too. Frogs can jump very very high and I can jump too. Frogs can jump very very high and I can jump too. Ducks can swim deep in the water and I can swim too. Ducks can swim deep in the water and I can swim too. Dogs can walk on the ground and I can walk too. Dogs can walk on the ground and I can walk too. Horses can run in the forest and I can run too. Horses can run in the forest and I can run too. Bunnies can hop on the grass and I can hop too. Bunnies can hop on the grass and I can hop too. आपली कविता तर म्हणून झाली। आता आपण या कवितेचा अर्थ समजावून घेऊयात। बर्ड्स कॅन फ्लाय, बर्ड्स कॅन फ्लाय। बर्ड्स म्हणजे पक्षी, कॅन याचा अर्थ आहे शकणे आणि फ्लाय म्हणजे उडणे। म्हणजे तिथं काय लिहिलेलं आहे तर पक्षी उडू शकतात। अप इन द स्काय अँड आय कॅन फ्लाय टू। अप इन द स्काय म्हणजे आकाशामध्ये उंच उंच उडू शकतात आणि मी सुद्धा उडू शकतो, असं या मुलाचं म्हणणं आहे। जसे पक्षी आकाशामध्ये उंच उंच उडू शकतात तसा मी सुद्धा उडू शकतो। आता पुढे बघा बरं, फ्रॉग्स कॅन जम्प व्हेरी व्हेरी हाय अँड आय कॅन जम्प टू। हे जे बेडूक आहेत किंवा बेडके आहेत तर ते बेडूक उडी मारू शकतात। बेडूक जशी उडी मारू शकतात खूप उंच ते कशा उड्या मारतात तर खूप उंच ही बेडकं उड्या मारत असतात, तसा मी सुद्धा बेडकांसारखाच उडी मारू शकतो। पुढे बघा, डक्स कॅन स्विम डीप इन द वॉटर अँड आय कॅन स्विम टू। डक्स म्हणजे बदके पोहू शकतात। जशी बदके पोहू शकतात पाण्यामध्ये खूप खोलवर, पाण्यात खोलवर किंवा पाण्याच्या आत जशी बदकं पोहू शकतात तसा मी सुद्धा पाण्याच्या आतमध्ये किंवा पाण्यामध्ये पोहू शकतो। त्यानंतर पुढे आहे, डॉग्स कॅन वॉक ऑन द ग्राउंड अँड आय कॅन वॉक टू। कुत्रे काय करतात तर कुत्री चालू शकतात तसा मी सुद्धा जमिनीवरती किंवा मैदानावरती चालू शकतो। कुत्री जशी मैदानावरती चालतात किंवा जमिनीवरती चालतात तसा मी सुद्धा जमिनीवरती चालू शकतो। हॉर्सेस कॅन रन इन द फॉरेस्ट अँड आय कॅन रन टू। घोडे पळू शकतात। जसे घोडे पळू शकतात कुठे तर जंगलामध्ये,
जसे घोडे जंगलामध्ये पळू शकतात तसा मी सुद्धा पळू शकतो. त्यानंतर पुढे बघा, बनीज कॅन हॉप ऑन द ग्रास अँड आय कॅन हॉप टू. जसे बनीज हॉप म्हणजे 2 पाय वर करून उड्या मारू शकतात. कुठे उड्या मारू शकतात? तर ऑन द ग्रास म्हणजे गवतावर बनीज जसे 2 पाय वर करून उड्या मारू शकतात तसा मी सुद्धा उड्या मारू शकतो. असा या कवितेचा अर्थ आहे. सुंदर अशी कविता आहे. आता आपण ती म्हटलेली देखील आहे आणि कवितेचा अर्थ देखील समजावून घेतलेला आहे. तर या कवितेमध्ये आलेल्या प्राणी पक्षी यांची नावं जी आता आपण परत एकदा पाहणार आहोत. बघा, बर्ड्स म्हणजे पक्षी, फ्रॉक्स म्हणजे बेडूक किंवा बेडके, डक्स म्हणजे बदके, डॉग्स म्हणजे कुत्रे, हॉर्सेस म्हणजे घोडे आणि बनीज म्हणजे लहान मुलांच्या भाषेत ससे. सस्यांना जसं आपण रॅबिट म्हणतो तर लहान मुलांच्या भाषेमध्ये सशाला बनी असं म्हटलं जातं आणि हे जास्त असतात तर बनीज. म्हणजे एक असेल तर बर्ड म्हणणार, फ्रॉग म्हणणार, डक म्हणणार, डॉग म्हणणार, हॉर्स म्हणणार किंवा बनी म्हणणार. आणि जर एकापेक्षा जास्त असतील तर बर्ड्स, फ्रॉग्स, डक्स, डॉग्स, हॉर्सेस आणि बनीज असं आपण एकवचन आणि अनेकवचन करत असतो. आता याच्यानंतर पुढे आपल्याला काय दिलं आहे बघा, लुक, लिसन, रिपीट अँड इनॅक्ट. तर लुक म्हणजे पाहायचं आहे, लिसन म्हणजे ऐकायचं आहे, रिपीट म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणायचं आहे आणि इनॅक्ट म्हणजे कृती करायची आहे. तर बघा, पहिल्यांदा काय दिलंय, फ्लाय म्हणजे काय तर उडणे. तर तुम्ही उडण्याची ऍक्शन करायची आहे. ती करून झाली असेल तर आता बघा पुढे जंप म्हणजे उडी मारणे. तर पहा बरं एखादी उडी मारून, छान. त्यानंतर आहे स्विम म्हणजे पोहणे. तर आता पोहण्याची ऍक्शन करायची आहे. त्यापुढे आहे वॉक म्हणजे चालणे, चालायची ऍक्शन करायची आहे. त्यानंतर रन म्हणजे पळणे, आता पळायचं आहे. आणि त्यानंतर हॉप म्हणजे 2 पाय जोडून उड्या मारणे, काही वेळेला 1 पाय जोडून किंवा काही वेळेला लंगडी घालणं, ह्याला सुद्धा हॉप असं म्हटलं जातं किंवा हॉपिंग असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने आज आपण बर्ड्स कॅन फ्लाय ही कविता अगदी चांगल्या आवाजामध्ये किंवा चांगल्या चालीवरती म्हटलेली आहे. त्यासोबतच त्या कवितेचा संपूर्ण अर्थ सुद्धा जाणून घेतलेला आहे आणि त्याचे काही जे क्रियावाचक शब्द आहेत ते सुद्धा आता आपण पाहिलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत.